छातीचं आणि कुडाळ मालवणवासियांच्या विश्वासाचं नाव म्हणजेच आमदार वैभव नाईक. आमदार वैभव नाईक यांच्या कार्यकर्तृत्वाची धार जेव्हा मालवणच्या उसळत्या सागराला जाऊन भिडते तेव्हा शाश्वत विकास हा निश्चितच असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या, ऐतिहासिक ठेवा लाभलेल्या आणि पर्यटन, पारंपरिक संस्कृतीचा वारसा जपलेल्या कणखर मालवण तालुक्याची नाळ जेव्हा हरवणारी जिगरबाज पण तेवढ्याच कनवाळू मनाशी जुळते तेव्हा विकासाच्या पाऊलखुणा आपोआपच त्या मातीला स्पर्श करून जातात. असंच मालवण तालुक्याला विकासाच्या पाऊलवाटेवर घेऊन जाणारं बहारदार व्यक्तिमत्व म्हणजेच आमदार वैभव नाईक. आमदार वैभव नाईक यांची पावलं ज्या तालुक्याच्या भूमीवर पडतात त्या तालुक्याचा सर्वांगीण विकास होणं ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यटनाची पंढरी असलेल्या मालवण शहराचा आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मागील 5 वर्षात मालवण नगर परिषदेनं केलेल्या विकासाचा कोकणशाहीनं घेतलेला हा संक्षिप्त आढावा. मागील 5 वर्षांच्या काळात आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मालवण नगर परिषदेनं एक ना अनेक विकास कामांचा सपाटा सुरू ठेवला. मालवण नगर परिषदेनं केलेल्या, मंजूर झालेल्या व प्रत्येक प्रस्तावित विकास कामांची यादी पाहिली तर प्रत्येक प्रभागापर्यंत आणि प्रत्येक वॉर्डापर्यंत आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे हरेक नगरसेवक विकास कामांच्या माध्यमातून पोहोचू शकलेत हे कोणीही नाकारणार नाही. अगदी कोरोनाच्या महामारीचं संकट असो अथवा चक्रीवादळाचं संकट असो, प्रत्येक वेळी आमदार वैभव नाईक यांनी मालवणवासियांसाठी कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावली आहे. आमदार वैभव नाईक यांनी कोरोना काळात 50 ऑक्सिजन आणि 20 बेडचं सेंटर सुरू केलं. तसेच डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली सेवा मालवणवासियांच्या कायम स्मरणात राहणारी आहे. अगदी आताची गोष्ट सांगायची झाली तर झालेल्या तोक्ते चक्रीवादळात होत्याचं नवत झालेलं. त्यावेळी देखील आमदार वैभव नाईक कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेतून मालवणसाठी धावून आले. घरावरील पत्रे, ताडपत्री आणि विटा यांचं नुकसानग्रस्त मालवणवासियांना वाटप केलं. रिक्षा व्यावसायिकांना धान्य वाटप केलं. चक्रीवादळात अक्षरशः विद्युत व्यवस्थेची तैनात झालेली. असं वाटत होतं की किमान पुढील 2 महिने तरी वीज सेवा पूर्ववत सुरू होणार नाही. अशावेळी आमदार वैभव नाईक यांनी आपल्या पातळीवर यंत्रणा हलवून अवघ्या 15 दिवसात मालवणचा विद्युत पुरवठा सुरळीत सुरू केला. त्यामुळे आज आमदार वैभव नाईक यांचा होत असलेला वाढदिवस कुणा लोकप्रतिनिधींचा वाढदिवस नसून आपल्याच कुटुंबातील एका सदस्याचा वाढदिवस असल्याची भावना प्रत्येक मालवणवासियांच्या मनामनात खोलवर रुजली आहे. आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मालवण नगर परिषदेनं मागील 5 वर्षात एक ना अनेक विकास कामांची मुहूर्तमेढ रोवली आहे. मालवण शहराला भेडसावणाऱ्या पार्किंगच्या समस्येवर तोडगा काढत मालवण शहरात सर्व सोयी सुविधांनी युक्त अशी पार्किंगची व्यवस्था उभारण्याचं काम सद्यस्थितीत सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर पर्यटनाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवणमध्ये भेडसावत असलेली पार्किंगची गैरसोय काही अंशी का होईना पण कमी होण्यास निश्चितच मदत होणार आहे. कोळंबखाडी सुशोभीकरणाचं काम सद्यस्थितीत प्रगतीपथावर असून हे काम लवकरच पूर्णत्वाकडे जाईल. कोळंबखाडीच्या सुशोभीकरणामुळे देवगडहून मालवण शहरात येणाऱ्या पर्यटकांना आणि अर्थातच स्थानिकांना रम्य सायंकाळी समोर असलेल्या खाडीच्या नयनरम्य निसर्ग सौंदर्याचा आनंद उपभोगता येणार आहे. मालवणात भव्य दिव्य असं भाजी मार्केटही उभारण्यात येत आहे. या ठिकाणी भाजी विक्रेत्यांसाठी ग्राउंड फ्लोअरला स्टॉल्स अशा पद्धतीनं भाजी मार्केटची उभारणी करण्यात येणार आहे. मालवण शहराचं मुख्य आकर्षण असलेल्या पर्यटन क्षेत्राचा विकास व्हावा यासाठी मालवण शहरातील विकासकाकडून नगर परिषदेच्या ताब्यात असलेल्या जागांचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी आरक्षण क्रमांक 12 नगर परिषद इमारत व परिसर आणि बालोद्यान विकासासाठी 63,57,025 रुपयांचा भरघोस निधी मंजूर करण्यात आलाय. आडारी गणपती मंदिर परिसर विकसित करणे व बैठक व्यवस्था करणे या सर्वांसाठी 18,35,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या ठिकाणी देखील मालवण नगर परिषदेकडून सुरू असलेलं काम प्रगतीपथावर आहे. मालवण बांगीवाडा येथे मागासवर्गीय कर्मचारी वसाहत उभारण्यात येते. तसेच मामा वरेरकर नाट्यगृहासमोरील मॉलमध्ये
वातानुकूलित हॉलची उभारणी करण्यात येते. या हॉलमध्ये लग्न, मीटिंग्स व इतर सांस्कृतिक कार्यक्रम भरवले जाणार आहेत. हा हॉल मालवणच्या सांस्कृतिक जडणघडणीतील एक महत्त्वाचा घटक ठरणार आहे, एवढं मात्र नक्की. मालवण शहरात आपत्कालीन परिस्थितीवेळी अग्निशामक यंत्रणेची नितांत गरज होती. ही गरज लक्षात घेऊन भव्य दिव्य असे फायर स्टेशन देखील मालवण नगर परिषदेकडून उभारण्यात येत आहे. या ठिकाणी अग्निशामक यंत्रणा हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी क्वार्टर्ससहित सुसज्ज व्यवस्था उभारण्यात येते. मालवण शहरात भटक्या कुत्र्यांसाठी कुत्रे निर्बीजीकरण शेड देखील उभारण्यात आली आहे. नुकतेच या ठिकाणी कुत्रे निर्बीजीकरणाचा कॅम्प देखील घेण्यात आलेला. मालवणच्या पर्यटन विकासाला गती मिळावी म्हणून मालवण शहरात फिश ॲक्वेरियम, थिएटर आणि मॉल्स देखील प्रस्तावित आहेत. सर्व प्रशासकीय बाबी पूर्ण झाल्यानंतर याचे देखील लवकरच सुरू होणार आहे. दांडीशाळा ते चौकचार रस्ता हा मार्ग समुद्रकिनारी जाणार आहे. या मार्गाचं काम देखील सुरू असून लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. या भागात थेट समुद्रकिनारी जाणारा मार्ग पहिल्यांदाच करण्यात येत असल्यामुळे स्थानिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटत आहेत. या भागातही पर्यटनवाढीला पोषक असं वातावरण आहे. बागायतकर घर ते गरुडेश्वर रस्ता असो वा या भागातील व्हाळी क्रॉसिंगचं काम असो, तसेच दलित वस्ती ते मालवण स्टँडपर्यंतच्या मार्गावरील रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण व फ्लेवर्स बॉक्स बसवण्याचं काम असो, त्याचप्रमाणे श्रीपाद पाणंद येथील सुरू असलेलं काम, आडवण MSCB ते आडवण रस्ता, मालवण कचेरी ते देसाई घर मागील रस्ता, ही सर्व कामं आताच्या घडीला प्रगतीपथावर आहेत. मालवणातील कचरा डम्पिंग ग्राउंड येथील खत निर्मिती प्रकल्प सुरू आहे. मालवण नगर परिषदेकडून धामपूर ते मालवण अशी नळपाणी योजनेला तांत्रिक मंजुरी मिळाली असून लवकरच निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन या कामाला देखील सुरुवात होईल. एकूणच आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मालवण नगर परिषदेच्या माध्यमातून एक ना अनेक विकास कामं मालवण शहरात सुरू आहेत. ही सर्व विकास कामं मालवण शहराच्या सर्वांगीण विकासात लक्षवेधी ठरत आहेत. आज मालवण नगर परिषदेच्या माध्यमातून विविध विकास कामं मंजूर आहेत, ज्यामध्ये धुरीवाडा येथील प्राथमिक शाळेच्या बांधकामासाठी 5,79,825 रुपये मंजूर आहेत. तसंच मालवण नगर परिषद हद्दीतील भरडबाडी येथील चिपकरकर रस्ता डांबरीकरण व गटार बांधणीसाठी 6,23,299 रुपये मंजूर आहेत. त्याशिवाय बोर्डिंग ग्राउंड येथे अस्तित्वातील जिम एरिया विकसित करण्यासाठी 8,65,579 रुपये मंजूर आहेत. त्याचबरोबर ST स्टँड समोरील दलित वस्ती रस्ता मजबूतीकरण व डांबरीकरण यासाठी 13,91,946 रुपये मंजूर आहेत. तसंच देऊळवाडा आडवण येथील गणेशकोंड नूतनीकरण यासाठी 13,29,168 रुपये मंजूर आहेत. धुरीवाडा बागायतकर घर ते गारुडेश्वर मंदिरापर्यंत रस्ता खडीकरण व डांबरीकरण यासाठी 25,50,656 रुपये. बांगेवाडा येथील साटम घर ते पोरवळेकर गल्लीपर्यंत पाणंद कॉन्क्रिटीकरण यासाठी 22,53,418 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. मालवण नगर परिषद हद्दीमध्ये चुला बीच स्मशानभूमी कंपाऊंड वॉलची उंची वाढवण्यासाठी 5,25,316 रुपये. तसंच मालवण नगर परिषद हद्दीमधील वायरी तारकर्ली रस्ता ते गावकरवाडा येथील श्रीपाद पाणंद जोंड रस्ता यासाठी 11,06,741 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्याचबरोबर वायरी गर्दे रोड परबघर ते मोडकर रस्ता गटार व आधारभिंत बांधणीसाठी 17,88,800 रुपये. तसंच हॉटेल साहेबासमोरील कोळम खाडीलगतच्या परिसराचा विकास व सुशोभीकरण यासाठी 26,32,074 रुपये. परळ येथील जागेमध्ये वाहनतळ विकसित करण्यासाठी 32,54,272 रुपये. मालवण मच्छी मार्केटमधील पहिला मजला विद्युत व्यवस्था करण्यासाठी 3,67,652 रुपये मंजूर करण्यात आलेत. मालवण ST स्टँड दलित वस्ती रस्ता रुंदीकरण, फ्लेवर ब्लॉक्स, कॉन्क्रिटीकरण यासाठी 18,59,680 रुपये. हॉटेल महाराजा ते मागासवर्गीय राखीव प्रभागांमध्ये जाणाऱ्या रस्त्याचं डांबरीकरण यासाठी 28,10,230 रुपये. त्याशिवाय बाजारपेठ चर्मकार बांधव वसाहत रस्ता गटाराचं बांधकाम करण्यासाठी 20,79,450 रुपये मंजूर करण्यात आलेत. चुला बीच धुरीवाडा मच्छीमार निवारा शेड नजीक हायमास्ट बसवणे, तसंच टोपेवाला हायस्कूल मालवण येथे हायमास्ट बसवणे, तसेच आडारी गणपती मंदिर
येथे विद्युतीकरण करणे यासाठी 13,18,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलाय। बागायतकर घर ते गारुडेश्वर येथील रस्त्यावर विद्युतीकरण करणे, रेवतळे आदर्शनगर येथील रस्त्यावर विद्युतीकरण करणे यासाठी 12,89,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय। बाळू कोळंबकर घर ते गौंडीवाडा येथील रस्त्यावर विद्युतीकरण करणे, तसेच मेढा चर्च, वायरी केळबाई मंदिर, वायरी गावकरवाडा शिंदिया देवालय, तसंच भरड चर्मकार वसाहत, भरड दत्त मंदिर या सर्व ठिकाणी हायमास बसवणे आणि आडारी गणपती मंदिर परिसर विकसित करणे व बैठक व्यवस्था करणे या सर्वांसाठी 18,35,000 रुपयांचा भरघोस निधी मंजूर करण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांच्याकडे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून प्रशासकीय मान्यतेसाठी काही कामांचे प्रस्ताव सादर करण्यात आलेत। त्यामध्ये मालवण नगरपालिकेच्या व्यायामशाळेसाठी साहित्य पुरवणे व बसवणे, रेवतळे स्मशानभूमीचे नूतनीकरण करणे, मालवण नगर परिषद रेवतळे येथील फाटक शाळेचं कंपाऊंड बांधणे, सायबा हॉटेल समोरील खाडीकिनारी सुशोभीकरण करणे, मालवण नगर परिषद हद्दीतील गवंडीवाडा बाळू कोळंबकर घर ते आशा पार्क रस्ता मजबूतीकरण, खडीकरण व डांबरीकरण करणे, विशेष रस्ता अनुदानमधून मालवण नगर परिषद हद्दीतील हिरवा बत्ती रस्ता दांडी खडीकरण व डांबरीकरण करणे, मालवण नगर परिषद हद्दीतील वायरी गावकरवाडा ते तारकर्ली रोड जोड रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, तसेच पर्यटन जिल्हास्तर योजनेतून बंदरजेटी मार्ग सुशोभीकरण करणे व शहरातील प्रमुख जंक्शन सुशोभीकरण करणे, तसेच 15वा वित्त आयोगातून मालवण नगर परिषद हद्दीमध्ये बाह्य सेवा पुरवणे तत्वांवर ओला सुका कचरा व घरगुती घातक कचरा संकलन व वाहतूक सेवा करणे अशा एकूण 9 कामांचे 2,76,25,099 रुपयांचे प्रस्ताव प्रशासकीय मान्यतेसाठी सादर करण्यात आलेत। अजूनही असंख्य कामं आजच्या घडीला मंजूर आहेत। आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मालवण नगर परिषदेच्या शिलेदारांनी मालवणच्या विकासाला दिलेली ही गती तितकीच वाखाणण्याजोगी आहे। मालवण नगर परिषदेमध्ये मत्स्यालय प्रकल्प उभारणी करणे, भरड नाका ते बंदर जेटीपर्यंत रस्ता डांबरीकरण करणे, वायरी गर्दे रोड वराडकर गिरण ते नगरपालिका रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, सायबा हॉटेल समोरील खाडीकिनारी सुशोभीकरण करणे, नंदू गवंडे घर ते चंदिका मांड रस्त्याचं डांबरीकरण करणे, बाबला पिंटू घरापासून मुळेकर घर ते गर्दे रोड रस्त्याचं डांबरीकरण करणे, सोमवारपेठ सकपाळ नाका ते भंडारी हायस्कूल हॉल रस्ता डांबरीकरण करणे, दांडीशाळा ते दांडेश्वर रस्त्याचं डांबरीकरण करणे या सर्व कामांसाठी 5,50,00,000चा निधी मंजूर करण्यात आलाय। त्याचप्रमाणे खातमठ ते सागरी महामार्ग रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, वायरी गावकरवाडा ते तारकर्ली रोड जोड रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, सागरी महामार्ग ते नितीन हडकर घर रस्ता डांबरीकरण करणे, रेवतळे हळदणकर घरानजीक मुख्य रस्त्यावरील जीर्ण पुलाचं नव्यानं RCC बांधकाम करणे यासाठी 91 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय। याशिवाय सेवांगण रोड ते कॅलिक क्रॉस गटारावर लादीकरण करणे, मेथर घर ते रोड क्रॉसिंग मोरी बांधणे, काजरेकर घर ते प्राईड हॉटेल गटार बांधणे यासाठी 10 लाख रुपये मंजूर करण्यात आले। तसेच भाजी मार्केट ते जंगल हॉटेल नजीक RCC गटार बांधणे, सोमवारपेठ नेरुरकर घरानजीक रोड क्रॉसिंग व अस्तित्वातील गटार व RCC स्लॅब घालणे व बंदिस्त करणे, ग्रामीण रुग्णालयाच्या मागील बाजूस श्री पारकर घर ते कुलकर्णी घर पानंद कॉन्क्रिटीकरण करणे, चॅपेल क्रूज ते मच्छी मार्केटकडे जाणारे समुद्रानजीकचे गटार बांधकाम करणे व क्रॉसिंग करणे, मेढा आचरेकर झेरॉक्स अंतर्गत रस्त्यात कोसळलेली साईड वॉल बांधणे, भंडारी हायस्कूल समोरील गटार बांधकाम करणे, मयेकर गल्ली येथील शिरोडकर घराजवळील कंपाऊंड वॉल बांधणे व रुंदीकरण करून पानंद कॉन्क्रिटीकरण करणे, गवंडीवाडा आशा पार्क येथील ESR मधील जिना लोखंडी जाळीनं बंदिस्त करणे, सार्वजनिक विहिरी दुरुस्त करणे, सातेरी मंदिर रानडे घर ते चव्हाण घर पाणंद कॉन्क्रिटीकरण करणे, मिठभाऊकर घर ते अंकुशतारी घरानजीक पाणंद रोड व क्रॉसिंग करणे, रेवतळे चंडिकामांडमध्ये घरासमोरील पावसाचं पाणी जाण्यासाठी मोरी बसवणे यासाठी 11 लाख रुपये मंजूर करण्यात आलेत। त्याचप्रमाणे मालवण येथील रॉक गार्डनमध्ये डोळ्याचं पारणं फेडणारा म्युझिकल फाउंटन देखील उभारण्यात आलाय।
धुरीवाडा खोर्देघर ते सार्वजनिक शौचालयाकडे जाणारी पाणंद कॉन्क्रिटीकरण करणे, मामा वरेरकर नाट्यगृहानजीक स्वामी हॉटेलसमोर पावसाळी पाणी निचरा होण्यासाठी RCC रोड क्रॉसिंग करणे, रेवतळे शाळानजीक मोरीचं बांधकाम करणे, राजकोट कवटकर घरानजीक मुख्य रस्ता ते अस्तित्वातील बंधारा लेवल कॉन्क्रिटीकरण करणे, देऊळवाडा मेन रोड ते गावकर घरापर्यंत अस्तित्वातील पाणंद कॉन्क्रिटीकरण करणे, नाईकवाडा ते गावकर घरापर्यंत अस्तित्वातील पाणंद कॉन्क्रिटीकरण करणे यासाठी 10 लाख रुपये मंजूर करण्यात आलेत. तसेच मेढा मोंडकर घर ते वाघ घरासमोरील रोड क्रॉसिंग गटार बांधणे, आडवण हिंदळेकर घरासमोरील रस्त्यास मोरी क्रॉसिंग करणे, धुरीवाडा प्रल्हाद चिंदरकर ते धावडेघर महापुरुष पाणंद लादीकरण करणे, रेवतळे काळंबी घर ते नामनाईक घरासमोरील मोरी क्रॉसिंग करणे, वसंत विहार गवंडी पाणंद कॉन्क्रिटीकरण करणे, वायरी मिठभावकर घर ते मुणगेकर घरासमोरील मोरी क्रॉसिंग करणे, ठोंबरे घराकडे जाणारी अस्तित्वातील पाणंदीची उंची वाढवून कॉन्क्रिटीकरण करणे, सोमवारपेठ नेरूरकर घर ते भंडारी हायस्कूल हॉलपर्यंत गटार बांधून RCC लाद्या बसवणे, आडवण मुख्य रस्ता मनाली ठोंबरे घरापर्यंत जाणारी पाणंद कॉन्क्रिटीकरण करणे, विविध ठिकाणी बैठकीसाठी सिमेंटचे बेंचेस बसवणे, बेवडा बिल्डिंग ते फारुख मुकादम घर व सुरेश प्रभू ते कोचरेकर घरापर्यंत रस्ता मजबूतीकरण, खडीकरण व डांबरीकरण करणे, गवंडीवाडा येथील बाळू कोळंबकर घर ते आशा पार्क रस्ता मजबूतीकरण, खडीकरण व डांबरीकरण करणे, गवंडीवाडा प्रतिभा चव्हाण घराकडून टॉकीजकडे जाणाऱ्या रस्त्यावर लादीकरण करणे, वायरी नेरकर पाणंद गटार बांधकाम करणे यासाठी 1,40,00,000 रुपयांचा भरघोस निधी मंजूर करण्यात आलाय. आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याच नेतृत्वाखाली मालवण नगर परिषदेने केलेल्या विकास कामांच्या संक्षिप्त आढाव्याला याच ठिकाणी स्वल्प विराम देत आहोत.